नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला हॉटेल सारखी पनीर भुर्जी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 250 ग्रॅम पनीर घेतलेला आहे। हे फ्रेश पनीर आहे। एक कांदा मोठा जाळीव भाजून घेतलेला आहे। एक गड्डी लसूण आहे। 3 हिरव्या मिरच्या जाळीव भाजून घेतल्या। 1 चमचा काजू आहे आणि 1 चमचा मगज आहे आणि 1 इंच आलं छोटे तुकडे करून घेतलेले। हा एवढा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आणि हे पनीर आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचे। मसाला बारीक करून घेतलाय आणि हे पनीर बघा ह्या मोठे ह्यानं आपल्याला खिसून घ्यायचे। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल तुमच्या आवडीप्रमाणे टाका। 1 चमचा तेल टाकलेलं आहे। कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं। जिरं चांगलं तडतडून द्यायचं। एक मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। कांदा चांगला भाजून घ्यायचा। कांदा बघा असा भाजून घ्यायचा। त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि एक मोठ्या आकाराचा टमाटर एकदम बारीक कापून घेतले बघा आणि टमाटर चांगलं परतून घ्यायचं। असं तेल सुटस्तोवर बघा चांगलं भाजून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये जो आपण हा मसाला बारीक केलाय ना मिक्सरला तो टाकायचा आणि मिनिटभर परतून घेऊया आपण। मीडियम गॅसवर बघा परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये गरम मसाला पावडर 1 चमचा, ह्याची पण रेसिपी टाकलेली आहे। चवीनुसार मीठ, धने जिरे पावडर अर्धा चमचा आणि 1 चमचा लाल मिरची पावडर। कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे। आता ह्याला तेल सुटस्तोवर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे। मसाला बघा तेल सुटस्तोवर मी चांगला परतून घेतलेला आहे। असं परतून घ्यायचं म्हणजे पनीर भुर्जीला आपल्याला चव 1 नंबर लागते। आणि ज्या मिक्सरमध्ये मी मसाला बारीक केला होता ना त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे। छोटा अर्धा ग्लास पाणी टाकले। आता हे कालवून घेते मी। मिक्स करून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये बघा थोडीशी साखर टाकायची, एकदम थोडीशी टाकायची। त्यामुळे काय होते चव छान येते। करून बघा तुम्ही। आणि गॅस बारीक करायचा, असं उडतं बरं का अंगावर। आता बारीक गॅसवर मी आता ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे। 1 7 मिनिट मी ह्याच्यावर झाकण ठेवणार। झाकून ठेवलं तर बघा कसा मस्त असा मसाला झालेला आहे। आता हा हलवून घेऊया पहिला आणि एकदम बारीक गॅस करायचा। तुम्ही फास्ट गॅसवर करू नका, एकदम बारीक गॅस केलेला। त्यामुळे काय होतं खाली वगैरे लागल, कडे पातळ असेल तर जळून जाईल मसाला सगळा। आता त्याच्यामध्ये बघा हे पनीर असं खिसून घेतलं। तुमच्याकडे जर मलाई असेल तर थोडीशी मलाई पण टाका, 1 नंबर लागतं। आता मिक्स करून घेऊया। हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हलवून घेऊया। आणि गॅस अजून पण बारीकच आहे। गॅस मी बिलकुल मीडियम पण केला नाही आणि फास्ट पण केला नाही, बारीकच ठेवलेला आहे। ते बारीक गॅसवर मी 5 मिनिटं झाकून ठेवते। बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं तर बघा किती मस्त अशी झालेली आहे। अशा पद्धतीत बघा पनीर भुर्जी करून बघा, हॉटेलसारखी 1 नंबर चव येणार बघा। काय मस्त अशी झालेली आहे। खायला तुम्ही पुरीवर खा, चपातीवर खा, 1 नंबर चव एकदम। ही रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।